बाटली मेन कनेक्शनची तिकडे घे त्या साईडला. हां आता हे कसलं काम चालू आहे? हे लाईटीचं म्हणजे लाईट गेली की आपली फॅन ट्यूबलाईट तरी चालू राहील वरती खाली. इन्व्हर्टर आणि बॅटरी बसवतो आपण. हां ठीक आहे. मुंबईमध्ये आणि रत्नागिरीमध्ये ह्या इन्व्हर्टरमध्ये प्राईस सांगतो मी 2000चा फरक. 2000चा फरक आहे. मुंबईवरून आणली की 2000 कमी, पण कशी सर्व्हिस म्हणून इकडे घेतो आपण. पण तो टेम्पोला लागतो ना तेवढा. हो. मग तर इथे बघा ही आपली बॅटरी आणि इन्व्हर्टर बरोबर. येस, बॅटरी आणि इन्व्हर्टर इकडे काम चालू आहे. आणि आमच्याकडे खोके बिके जास्तच जमा होतात ना आता असलं. बंगालवाला हल्लाच नाही बरेच दिवस. हां काय आहे आता इकडे बघा इन्व्हर्टर चालू केल्यावरती काय काय चालू राहील. माझा लॅपटॉप सोडून द्या, तो कसा ऑटो ते चार्जिंगवर असतो. तर इकडे फॅन आणि ट्यूबलाईट चालू राहील इन्व्हर्टरवर. ठीक आहे. आणि फॅन आवाज करायला लागला आहे. इकडे 2 वस्तू चालू आहेत. इथे ही मेन एक सेंटरला दिलेली आहे लाईट. हां बेडरूम काजल. आणि इकडे फॅन आणि ट्यूबलाईट चालू आहेत. लाईट कमी घे. तर आता बघा आपण इन्व्हर्टर लावलेला आहे, इन्व्हर्टर बॅटरी. तर आपल्या हॉल रूम आता बाहेर काय चालू राहतं बघा. बाहेर ते फक्त 2 लाईट चालू ठेवलेले आहेत. तुम्हाला उघडूनच दाखवतो. हे बघा बाहेर फक्त जेव्हा लाईट जाणार तेव्हा ह्या 2 बल्ब चालू राहणार. आणि या हॉलमध्ये ही एक ट्यूबलाईट चालू राहील, दोन्ही फॅन चालू राहील आणि एक बाथरूमची लाईट चालू राहील. एवढं सर्व चालू राहणार आहे आपलं ह्या रूममध्ये. आणि इथे बघा आपण हीच लाईट का ठेवली आहे, कारण आपला स्टेअरकेस आहे ना, तर वरती चढताना पण आपल्याला दिसेल. आणि लाईट गेल्यावरती आपल्याला असं सर्व दिसणार. हे सर्व इन्व्हर्टरवर चालू आहेत. आणि आपण ह्या रूममध्ये आल्यावर बघा इकडे फॅन दिलेला आहे, एक ट्यूबलाईट दिलेली आहे आणि चार्जिंग स्लॉट आहे ना, तो पण आपण चालू ठेवला आहे. तसंच आपला पाठच्या टेरेस फेसिंगमध्ये पण आपला जो चार्जिंग स्लॉट आहे त्या साईडचा, तोही आपण चालू ठेवलेला आहे. 1 2 3 म्हणजे हा रूम आपला चालू राहील. बाकी बघा इकडचा हा चार्जिंग स्लॉट चालू नाही बघा. फॅन चालू आहे, ट्यूबलाईट चालू आहे आणि हा बल्ब पण चालू नाही बघा. आपला बटन दाबला की बंद आहे बघा. म्हणजे असे थोडे कनेक्शन्स इन्व्हर्टरवरती आणि बॅटरीवरती दिलेले आहेत. आणि या आतल्या रूममध्ये पण बघा फॅन ट्यूबलाईट दिला आहे आणि आपली बाथरूमची लाईटसुद्धा चालू राहिला. तर हे सर्व इन्व्हर्टरवर चालू आहे. बाथरूमचा बटन दाबला की हा बटन नाही, साईडचा बटन आहे, दाबला की आपली बाथरूमची लाईट चालू झाली बघा. म्हणजे लाईट गेली तरी ह्या बाथरूममध्ये लाईट चालू राहील. मला इव्हन टोन आणि स्पॉटलेस स्किन खूप आवडते, पण ॲक्ने, बस, हायपर पिगमेंटेशन आणि सन एक्सपोजरमुळे ब्लेमिशेस होणं हे खूप कॉमन झाले आजकालच्या दिवसात. एक परफेक्ट इव्हन टोन, स्पॉटलेस आणि ब्लेमिशेस फ्री स्किन करण्यासाठी माझ्याकडे आहे मामा अर्थ बाय बाय ब्लेमिशेस फेस क्रीम. आणि पुढे डार्क सर्कल्सवर वर्क करण्यासाठी माझ्याकडे आहे मामा अर्थ बाय बाय डार्क सर्कल्स आय क्रीम. मामा अर्थ बाय बाय ब्लेमिशेस फेस क्रीम हे क्विक सोल्युशन आहे सर्व टाईपच्या पिगमेंटेशनवर वर्क करण्यासाठी. यात विटॅमिन सी असल्यामुळे पिगमेंटेशनला होण्यापासून हे कमी करतं. डेझी फ्लावरचं एक्स्ट्रॅक्ट असल्यामुळे आपल्या स्किनला हे ब्रायटन ठेवतं. यात जे अँटीऑक्सिडंट आहे मलबरी एक्स्ट्रॅक्टचं, ते ग्रेट वर्क करतं ॲज अ अँटी एजिंग एजंट. माझ्या डार्क सर्कलसाठी मी यूज करते मामा अर्थ बाय बाय डार्क सर्कल आय क्रीम, जो माझा सर्वात मोठा सेव्हियर आहे. डार्क सर्कल्स होण्याचे बरेच कारण असू शकतात, जसं की कमी झोप, स्ट्रेस, पोल्युशन. पण हे क्रीम वापरून माझे डोळे नेहमी टवटवीत राहतात आणि ते सुद्धा नॅचरल इन्ग्रेडियंटने. यात कुकुंबर असल्यामुळे आपल्या डोळ्याला नेहमी शांतता मिळते आणि डार्क सर्कलसुद्धा कमी होतात. यात डेझी फ्लावरचं एक्स्ट्रॅक्ट असल्यामुळे मिलॅनियन डिपॉझिशनसुद्धा कमी होतं. या पॉवरफुल कॉम्बोमुळे मी तर एकदम स्ट्रेस फ्री झाले, कारण आता माझी स्किन ब्राईट आणि क्लिअर राहणार आहे, ते सुद्धा कायमचं. आता मी तुम्हाला दाखवते मामा अर्थ बाय बाय ब्लेमिशेस फेस क्रीम कसं यूज करायचं आहे. तर हे बघा असं ओपन करायचं आहे, पंप फॉर्ममध्ये आहे. हे असं पंप करायचं आहे. त्यानंतर बोटाने आपल्या फेसला आणि नेक एरियाला असं डॉट्स लावून घ्यायचे आहेत. आणि हे तुम्हाला दिवसातून 2दा यूज करायचं आहे, रात्री आणि दिवसा. आणि हा सर्क्युलर फॉर्ममध्ये फिरवायचा आहे. याने काय होईल माहिती आहे का, तुमचं पिगमेंटेशन आणि ब्लेमिशेस कमी होतील. आणि हा नॉन ग्रीसी फॉर्म्युला आहे, प्लस यामध्ये कोणतंही हार्मफुल केमिकल्स नाही आहे.
आता मी तुम्हाला दाखवते मामा अर्थचा बाय बाय डार्क सर्कल आय क्रीम कसा यूज करायचा आहे. हे बघा, हे असं ओपन करायचं आहे. त्यानंतर थोडं अमाऊंट ऑफ क्रीम हातावर घ्यायचं आहे आणि आपल्या फिंगर टिप्सनी ते जिथे आपल्याला डार्क सर्कल्स असेल, हे जसं आईसा खाली आणि हे ब्रोबोन जो असतो आपला, ही जी हाड असते तिकडे लावायचं आहे. असं टॅप करायचं आहे. हे जोपर्यंत ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत आपल्याला हे टॅप करायचं आहे. हे आपल्या अंडर आय स्किनला नरिश करेल. हा एकदम लाईट वेट आणि चांगला मॉइश्चरायझिंग आहे आणि त्यासोबतच हे डर्मटॉलॉजिकल टेस्टेडसुद्धा आहे. मला मामा अर्थचे प्रोडक्ट आवडतातच. त्याचे 2 कारण आहेत. पहिलं आहे म्हणजे जेव्हा पण आपण मामा अर्थचे प्रोडक्ट ऑर्डर करतो ते लिंक करतं एका वेबसाईटनी, ज्यांचं इनिशिएटिव्ह आहे 2025पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लांट करणार. मामा अर्थचे प्रोडक्ट तुम्हाला ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्टवरती मिळतील, पण आता तुमच्या नियरबाय स्टोअरवरती सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला जेव्हा पण नियरबाय स्टोअरवरती मामा अर्थचे प्रोडक्ट दिसतील तेव्हा कमेंट नक्की करा. आता मी तुम्हाला या प्रोडक्टचा कुपन कोड देते SK2023, जो यूज करून तुम्ही फ्लॅट 20% डिस्काउंट घेऊ शकता मामा अर्थच्या सगळ्या प्रोडक्ट्सवरती. आणि हे सेम डिस्काउंट तुम्हाला मामा अर्थच्या वेबसाईट आणि ॲप्लिकेशनवरती सुद्धा मिळतील. सर्व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर गो अँड चेकआउट. इथे बघा आमचा बुबू पाणी पितोय. पी पी पाणी पी. पप्पी रे पप्पी पप्पी. चल. हे का आजी तू येते तू वॉकला. चल चल. ती गेली वॉकला, आमच्यासोबत चालली. तू पण ये, चल वॉकला. चल चल. दोघं पण येत आहेत आपल्यासोबत वॉकिंगला. गाडीने जायचंय. गाडी चालवणार कोण? हो ना, 4 जण झाले. हा दुसऱ्या एरियामधला कुत्रा आहे आणि हे आपले 3 जण. त्याच्यावर आता अटॅक करणार तो. त्याला येऊ देत नाही इकडे. कुठे निघालो आता आपण सगळे? राऊंड मारायला नेहमीच्या जागेवर बरेच दिवसांनी आलो आहे. आज घरात बाहेर पडलो आहे. आल्यापासून आता फर्स्ट टाइम आलोय. हा, फर्स्ट टाइम. कोण आणि कोण आलोय बघ. आमच्यासोबत आहे काव्य आणि काकी. काकी कंपनी. नमस्कार. नमस्कार. एकदम मस्त वाटतंय ना. मस्त. हे बघा, हा आमचा रस्ता. आता मी एक कोडा विचारते. हा काकी, तुम्हाला तर माहितीच असणार, पण काजलला नाही माहिती आहे ना. बोला. हा, धरला की चावतं आणि कापला की दूध देतं. काय माहिती धरला की चावतं. हा, धरला की चावतं, हा, कापला की दूध देतं. काही विसरले मी. समोरच आहे आपल्या, बघा आपल्या आसपासच आहे. हे निंगडुंग. हा, हे ना. निंगडुंग. हा, मला ह्याचं नाव हे बघा. हे ह्याचं नाव काय? आता याला आपण निवडुंग. धरू शकत नाही ना. हे बघ, आणि हे बघा, हे काटे आहेत ना, आपण त्याला असं धरू शकत नाही. हम्म, आणि हम्म. है ना? वाकवलं की पण पांढरा कापला की हे बघ, पांढरा दूध येतं त्याच्यात. ते दूध येतो पांढरा. हे बघ, चीक येतो, चीक. हो, निवडुंग. असं सुचतंय चालता चालता एक एक. हे आंब्याचं झाड, बापरे, हे हो, किती ना आंबे. भरपूर तेवढे पडलेच रस्त्यात आंबे. हे भाताच्या आडव्या आहेत त्या. भाताच्या आडव्या. हा, भात कापलेलं ते आता हे झोडायचं आहे. कापून असं आहे ना, डाळून ठेवतात. डाळून ठेवतात. मस्त वाटतं ना, घर सारखं. आता उन्हाला मध्ये ते झोडतात, भात पाडतात. अच्छा. हा, आणि गोणी वरून घरी न्यायचे. परत ते गवत परत तसंच आडवी घालून ठेवायची ठेवायचं गुरांना. गुरांना. नाहीतर मग विकतात काही लोक. ही लाकडाची भारी आहे बघ, ही लाकडाची भारी. हिला म्हणतात लाकडाची भारी. हा, अशी आम्ही रानात जाऊन लाकडं तोडून अशी डोक्यावर आणायची. म्हणतं. मोळी हा, मोळी म्हणतात. माहितीये मला. हा, आमच्या इकडे जास्त करून भारी म्हणतात. भारी म्हणतात. अच्छा. तो खाली जंगल बघ केवढा आहे. बापरे, रात्रीचं डेंजर वाटत असेल ना. हो, एवढं घनदाट जंगल आहे. हे गेलं ते पूर्ण तिकडे तुम्ही जाता ना त्या रस्त्याला हा हा हा. खाली एवढं जंगल आहे. मग घराने धरलेली गुरं खातात जास्त आवडीने. हा, आणि बिया हे काय टाकतात. फळं? बिया टाकतात. बरोबर, कोणती बिया फळं? टाकतात, बिया टाकतात. शिवणीची ती. शिवणी. शिवणीचं झाड आहे ना मोठं,
हा त्याच्यात आणि गुरं आवडीने खातात फळं हा बैल खातात आवडीने आणि आतमध्ये आतले बिया टाकतात. टाकून देतात. हा फक्त हे खातात बाहेर. खायचं कवर तेवढं खात. होय. काव्या कोणतं झाड आहे, कोणतं फुल आहे ते? गोंड्याचे गोंड्याचे. पंढरपुरी गोंडा. पंढरपुरी गोंडा. हा अरे वा मस्त. हा, सगळे ते पंढरपुरीच असतात. हे चालू झाली काव्याची बाग. काव्याच्या घरातली बाग. हे बघा मस्त आहेत ना. ही छान आहे छोटी छोटी. हा हे बघा ही माहितीये कुठे वापरली जाते? आपल्या ह्याच्यात मुंबईत मुंबईमध्ये बुकेमध्ये. बुकेमध्ये हा. असतात ही फुलं. काव्याकडे ही पिंक कलर मध्ये मस्त आहे. आणि ही कोणती आहे? ते असं शोच, त्याचं काही नाव वगैरे काही नाही. मस्त आहे. त्याला सतत फुलंच असतात. हा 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 म्हणजे पांढरी अशी. होय मस्त. बाकी काय बाकी ते मधलं काय? ते पण गोंड्याचं, ते आबोलीचं, आबोलीचं. होय. ते गोंड्याचं छोटी हे खलं आणलेलं. काव्याचं बघा काय चालू आहे. मग त्या लावले लगेच. तिघ जण बसा. आमच्या पुढच्या बाहेरच असतात बसायला. ठेवलेल्या. आलं की बसा चला. बाबरे बरोबर. हा अरे वा मस्त. तर आता बघा इन्व्हर्टरचं आज काम झालं. एक एक स्टेप आपण पुढे चाललो बघा. आणि तुम्हाला एक सांगतो, जसे सिच्युएशन्स येतील तसं अपडेट करता येईल. आता पावसाची सिच्युएशन येईल तेव्हा स्लिपरी लाद्याचं पण आम्ही आता बोललोय. आणि जेव्हा गरमीचं सीझन येईल तेव्हा एसीचं पण आपण बघू. आपण सर्व करणार आहे पण ते कस्टमरचा आणि तुमचा रिस्पॉन्स बघूनच करणार आहे. कारण सुरुवातीला आत्ता सर्व केलं आणि नाही आपलं काय जमलं तर कसं इन्व्हेस्टमेंट आपल्या खाली पडायला नको. आता सांगतो, इन्व्हर्टर बॅटरी बसवलेली आहे, आतमध्ये ठेवलेली आहे. आता काय काय चालू होणार वरचं सांगतो, कारण मेन वरचं आहे ना. या हॉलमधून सांगतो. इकडे बाहेर सांगतो. बाहेर आपल्या ते 2 लाईट बल्ब्स आहेत बघ, सुरुवातीचे 2 बल्ब्स हँगिंग बल्ब्स. ते 2 बल्ब पेटणार फक्त बाहेरच्या ह्याच्यात. स्ट्रीप आणि ते सर्व काहीच नाही पेटणार. बाहेरमध्ये 2 बल्ब सफिशियंट आहेत. मग आतमध्ये ना दोन्ही फॅन आणि ह्या साईडची ट्यूबलाईट हॉलमध्ये. एक ट्यूबलाईट 2 फॅन या हॉलमध्ये. आणि चार्जिंग स्लॉट दोन्ही चालू आहेत. आणि बाथरूमची लाईट पण चालू आहे. ठीक आहे, हे आतलं. आणि पाठच्या रूम मधले दोन्ही लाईट, दोन्ही ट्यूबलाईट, दोन्ही फॅन, कारण मध्ये पार्टीशन. हा, आणि पाठच्या रूम मध्ये दोन्ही फॅन, दोन्ही ट्यूबलाईट आणि बाथरूमची लाईट आणि आपला चार्जिंग स्लॉट. म्हणजे डोक्याने सर्व काम केलेलं आहे. ऑलमोस्ट वरचे खाली जे एक्स्ट्रा डेकोरेटिव्ह लाईट्स आहेत ना, जसं झुंबर आहे, स्ट्रीप लाईट आहेत आणि बाहेरचे जे फॅन्सी लाईट्स आहेत तेच आम्ही घालवलेले आहेत. बाकी सर्व आम्ही चालूच ठेवलेलं आहे. बरोबर. तर एवढा हे आयडियाने बरोबर गेलं मी, है ना. आणि आमच्या खाली पण आम्ही जेवढं आम्हाला पाहिजे तेवढेच आम्ही चालू ठेवलेले आहेत. तर आजचा अशा प्रकारे इन्व्हर्टरचं काम सुद्धा झालेलं आहे. आणि की टॅगचं काम राहिलेलं आहे. त्या की टॅगसाठी आपण वायर आणून ठेवलेले आहेत. म्हणजे कसं टाकलं की चालू होणार, काढलं की बंद होणार. आणि सहसा इकडे लाईट जात नाही. पावसाच्या वेळी थोडेसे काहीतरी फ्लक्च्युएशन होतात लाईट्समध्ये, ते पण आपण मॅनेज करू नंतर. आणि असं बघायला गेलं ना तर काम काय कमी नाही. तुम्ही तुमच्या आयडियाप्रमाणे CCTV बसवणं, AC आणि TV किंवा साईड काय काय वेगवेगळं आहे ते सर्व कसं नाही सुरुवातीला आपण करू शकत. स्टेप बाय स्टेप ह्याची गॅरंटी मी तुम्हाला सांगितलं ना, हे जे इन्व्हेस्टमेंट ह्याच्यातच टाकायची. तर अशा प्रकारे आमचं सर्व काम झालेलं आहे. आता आम्ही जेवायला घेतो. आता पप्पू पुरा थकलेला आहे दिवसभराचा. किती वाजले बघा, तुम्हाला सांगतो बघा, 10:40 झालेले आहेत रात्रीचे. अशा प्रकारे सर्व काम होत आहे. आता जेवायला काय बनवलेलं आपल्याकडे? फ्लावरची भाजी, कोबीची भाजी, चपाती, डाळ भात. डाळ नाही, कढी भात. ओके, बस झालं. मग अजून काय पाहिजे आपल्याला? तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.